Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to solve 10th Standard English 1.1 Teenagers Prayer Poems English Workshop. My name is Sapna teacher and I am from Pune district. And please tell me from which district you are going to watch my videos. If you like these videos, please like it and share to your friends and subscribe this channel. First question is choose the correct alternative and complete the given sentences. म्हणजे काय की आपल्याला काय करायचं आहे, एक योग्य ऑप्शन चूज करायचा आहे. फर्स्ट आहे अकॉर्डिंग टू द पोएट. आन्सर आहे न्यू बिगिनिंग्स आर न्यू डे ब्रॉट बाय ईच. बी वी मस्ट डिसाइड टू टेक द रोड विच लीड्स टू ग्रेट सक्सेस. आता डिस्ट्रेस आणि सक्सेसचं कन्फ्युजन होऊ शकतं पण ग्रेट सक्सेस आहे. सी the poet prays to the Lord to help him stand for what is right, not might. D. The poet wants to see that his teenage years have been the best years of his life. Question 2 आहे find and write the pairs of rhyming words from the poem. The poemचे rhyming words आहे, rhyming pairs म्हणा, rhyming words म्हणा, make, take, success, distress, see, me, way, day आणि see, me. डबल आलाय त्यामुळे आपण डबल लिहिलेली आहे ही पेअर. Third question is what is the rhyme scheme of the poem? Choose the correct one from the following option. The rhyme scheme आहे A, B, C, D. तर तुम्हाला जर याचं काही कन्फ्युजन असेल की राईम स्कीम कशी ओळखायची तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. पण अशा प्रकारे तुम्हाला इथे राईम स्कीम ओळखायला येतं किंवा पोएटिक ॲप्रिसिएशनमध्ये येतं, तुम्ही तिथे लिहिणं अपेक्षित आहे. त्यामुळे नसेल समजत तर कमेंट नक्की करा. Question 4 आहे मॅच द लाईन्स इन कॉलम ए विथ द फिगर ऑफ स्पीच इन कॉलम बी. आता इथे आपल्याला 4 फिगर ऑफ स्पीच आहे, ॲपॉस्ट्रॉफी, इन्व्हर्जन, मेटाफर आणि अल्ट्रेशन. तर कॉलम जो ए आहे डिसिजन आय मस्ट मेक, ॲपॉस्ट्रॉफी आणि प्लीज ओपन अप माय आईज डिअर लॉर्ड, ट्रॅव्हल डाऊन द डार्कन रोड, आय कॅन चूज टू टेक द रोड ऑफ लाईफ. योग्य उत्तर आहे डिसिजन्स आय मस्ट मेक, इन्व्हर्जन आहे, फिगर ऑफ स्पीच प्लीज ओपन अप माय आईज डिअर लॉर्ड, ॲपॉस्ट्रॉफी आहे, ट्रॅव्हल डाऊन द डार्कन रोड ॲलिट्रेशन आहे आणि आय कॅन चूज टू टेक द रोड ऑफ लाईफ हा मेटाफर येतो. ॲलिट्रेशनचा अर्थ समजून घ्या. हा जो फिगर ऑफ स्पीच आहे तो कसा येतो, ॲलिट्रेशन कसा ओळखायचा, इज द ऑकरन्स ऑफ द सेम साऊंड ॲट द बिगिनिंग ऑफ वर्ड्स इन अ फ्रेज सेंटेन्स. जसं की सच ॲज दॅट लाईफ इज लिव्ड इट्स व्हेरी. तर जो सुरुवातीचा शब्द आहे बघा, दॅट लाईफ इज लिव्ड इट्स व्हेरी बेस्ट. ट आलाय का इथे. सो इथे सुरुवातीला आपल्याला लक्षात येतं की फाइंड आउट मोर एक्झाम्पल्स ऑफ ॲलिट्रेशन फ्रॉम अदर पोएम्स इन युअर बुक. तुम्ही इतर पोएम मधला पण शोधण्याचा अशा प्रकारे प्रयत्न करा. क्वेश्चन 5 आहे एलिमेंट्स ऑफ प्लॅनिंग अँड इंटरव्ह्यू. ग्रुप ॲक्टिव्हिटी करायची आहे पण आपण आत्ता आपले सोडून घेऊयात. ग्रुपमध्ये पुन्हा एकदा तुम्ही व्यवस्थित ती ॲक्टिव्हिटी करू शकाल. Form groups and discuss each element of planning and interview and prepare notes on each element. ओके, आता काय करायचं, इथे तुम्हाला सांगितलंय फॉर्मॅट स्ट्रक्चर कसं असायला पाहिजे, साईज अँड लेंथ किती असली पाहिजे, डूज अँड डोंट रूल्स अँड रेग्युलेशन इंटरव्ह्यूचे काय पाहिजे, टाईप्स ऑफ क्वेश्चन एस नो टाईप किंवा WH टाईप काय असलं पाहिजे, ही सगळी माहिती असेल तर इंटरव्ह्यू घ्यायला. नाही तर जाल एखाद्याचा इंटरव्ह्यू घ्यायला आणि डायरेक्ट त्याला पर्सनल प्रश्न विचाराल की अरे मग काय तुझं घरात काय चालू आहे, मग तुला किती पैसे मिळतात, मग तुझ्याकडे किती बॅलन्स आहे, की तुझी कोणी मैत्रीण आहे का, मग तू काहीही प्रश्न आपण असे विचारू नाही शकत. त्याचे काही नियम असतात, ते नियम कसे असले पाहिजेत. तर फॉर्मॅट स्ट्रक्चर कसा असला पाहिजे त्याचा. इंट्रोडक्शन, इंट्रोड्यूस द इंटरव्ह्यू अँड आस्क क्वेश्चन्स दॅट अलाउज लिसनर्स टू अंडरस्टँड वाय द पर्सन इज बिंग इंटरव्ह्यूड. ओके, म्हणजे जो इंटरव्ह्यू घेणार आहे त्याने इंटरव्ह्यू जो घेणार आहे आणि जो देणार आहे त्याला कळलं पाहिजे ना देणाऱ्याला की ते प्रश्न नीट. मेन क्वेश्चन्स काय की स्टार्ट आस्किंग WH क्वेश्चन म्हणजे व्हॉट, वाय, वेन, वेअर या प्रकारचे प्रश्न विचारले पाहिजे. कंक्लुजन काय असलं पाहिजे, कंक्लुडिंग क्वेश्चन्स दॅट इन्व्हॉल्व फ्युचर प्लॅन्स ऑफ द इंटरव्ह्यू ऑर एनी अदर मेसेज दॅट नीड्स टू बी कन्व्हेड. म्हणजे त्याचे काही फ्युचर प्लॅन असतील, काही सांगायचं असेल ते कळलं पाहिजे. साईज अँड लेंथ किती असली पाहिजे इंटरव्ह्यूची, तर टिपिकल इंटरव्ह्यू वुड हॅव बीन 10 क्वेश्चन्स इन टोटल. 10 प्रश्न असले पाहिजेत. आणि पुढे डूज अँड डोंट्स, रूल्स अँड रेग्युलेशन काय पाहिजे बघा. डू नॉट बी रूड आणि उद्धट सारखं नाही बोलायचं आहे. ऑलवेज बी पोलाइट, एकदम नम्रपणे बोलायचं इंटरव्ह्यू घेताना. डू नॉट आस्क एक्स्ट्रीमली पर्सनल क्वेश्चन, खूप खाजगी प्रश्न विचारायचे नाही.
डू थ्रू रिसर्च ऑन द टॉपिक बिफोर बिगिनिंग द इंटरव्ह्यू. जरा त्या माणसाचा अभ्यास करा की कुठून आहे, काय शिक्षण घेतलंय, काय नाही. ऑफहँड एखाद्या माणसाचा इंटरव्ह्यू घेऊ शकत नाही, थोडासा रिसर्च करायला पाहिजे. डू आस्क क्वेश्चन रिलेटेड रिलेव्हंट टू द टॉपिक. डू मेक द इंटरव्ह्यू फ्री फ्लोईंग अँड नॉट टू मोनोटनस. म्हणजे कधी कधी नाही का आपणच बडबड करत चाललोय आणि तो इंटरव्ह्यूवाला हां बरं असं नाही व्हायला पाहिजे. जरा असं मस्त इंटरव्ह्यू घेतला पाहिजे. टाईप ऑफ क्वेश्चन्स, एस नो क्वेश्चन ऑर WH टाईप. आता तुम्हाला कसं असतं माहिती का, जेवलास का, हो. मग तू आज माझ्यासोबत येतोस का, हो. हे जे प्रश्न आले आणि मग ओके, हा जो ड्रेस मी घेतला याच्याबद्दल तुझा काय विचार आहे, तो काय झाला WH टाईप. ओके, तर यामधला फरक समजून घ्या. डू नॉट सिम्पली आस्क क्वेश्चन दॅट रिझल्ट इज जस्ट वन वर्ड येस ऑर नो आन्सर. आस्क थ्रू WH क्वेश्चन्स. ओके, आता इथे आपल्याला प्रिपेअर अ सेट ऑफ 10 क्वेश्चन्स टू इंटरव्ह्यू एनी सक्सेसफुल टीनेजर. यू मे यूज द फॉलोइंग गाईडलाईन्स. ओके, तर टीनेजरचा इंटरव्ह्यू आहे, आपल्याला गाईडलाईन्स फॉलो करायच्या आहेत. आणि इथे आपल्याला सांगितलेलं आहे की नेम, इंटरव्ह्यूवर, टॉपिक, पर्सनल रिसर्च, रिसेंट, स्पोर्ट, बिझनेस, म्युझिक, आर्ट यापैकी कुठलाही विषय आपण निवडू शकतो. व्हेन्यू आपल्याला सांगायचं आहे, स्टुडिओ आहे, TV चॅनल आहे, ऑडिटोरियम हॉल आहे, नेमका काय कुठे आपण हा इंटरव्ह्यू घेतोय, आणि डेट, टाइम, ड्युरेशन ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे व्यवस्थित लिहायच्या आहे. क्वेश्चन 6, प्रिपेअर अ सेट ऑफ 10 क्वेश्चन्स टू इंटरव्ह्यू एनी वन ऑफ द सक्सेसफुल टीनेजर. ओके, आपण आता टीनेजरची मुलाखत घेतोय. नेम ऑफ द इंटरव्ह्यू म्हणजे ज्याची मुलाखत घेणार आहे तो, त्याचं नाव आहे शरण्या केंगार. तुम्ही कोणाचंही नाव लिहू शकता. नेम ऑफ द इंटरव्ह्यूअर म्हणजे जो मुलाखत घेणार आहे तो, तिथे सही गुंजाळलेला आहे. तुम्ही दुसरं कोणतंही नाव लिहू शकता. टॉपिक आहे स्पोर्ट आणि गेम आहे वेटलिफ्टिंग. व्हेन्यू आहे ऑडिटोरियम हॉल. डेट आहे 21 एप्रिल 2023. तुम्ही कोणतीही डेट टाकू शकता. टाइम आहे 2 PM. ड्युरेशन आहे 30 मिनिट्स. इंटरव्ह्यू क्वेश्चन्स फॉर वेट लिफ्टिंग नॅशनल प्लेयर. आता प्रश्न बघा. हु इज युअर इन्स्पिरेशन? तुमचं प्रेरणास्थान कोण आहे? व्हॉट इज युअर फॅमिली रिॲक्शन वेन यू सिलेक्ट इन नॅशनल टीम? तुमच्या कुटुंबियांची प्रतिक्रिया काय होती जेव्हा तुम्ही राष्ट्रीय पातळीवर सिलेक्ट झालात? व्हॉट आर युअर हॉबीज? तुमच्या आवडी काय आहेत? हु इज युअर फेवरेट स्पोर्ट्स पर्सन? तुमचा आवडीचा खेळाडू कोण आहे? व्हॉट इज द बेस्ट पार्ट अबाउट कम्पेटिंग? स्पर्धेची सगळ्यात चांगली गोष्ट कोणती आहे? हु सपोर्टेड यू इन युअर व्हेंचर? तुमच्या या सगळ्या प्रवासात तुम्हाला मदत कुणी केली किंवा सपोर्ट कुणी केला? व्हॉट इज युअर फेवरेट स्पोर्ट कोट? आणि तुमचा खेळासाठीचा स्पोर्ट कोट कोणता आहे? व्हॉट इज युअर फेवरेट मूवी अबाउट स्पोर्ट? जसं की भाग मिल्खा सिंग किंवा मेरी कोमवरची मूवी, अशी कोणती आवडीची मूवी खेळाची आहे तुमच्या? व्हॉट आर युअर प्लॅन्स फॉर फ्युचर? आणि तुमचे भविष्यातील काय काय प्लॅन्स आहे? व्हॉट वन वर्ड डिस्क्राईब यू? तुमच्यासाठी एक, जसं की आपण म्हणतो डेडिकेटेड असं म्हणू शकतो किंवा ऑनेस्ट, असा कोणता शब्द डिस्क्राईब करता येतो? मला तुम्हाला प्रश्न विचारायचा, जे कोणी माझा व्हिडिओ ऐकतात त्यांना, की तुमच्यासाठी जर एक वर्ड डिस्क्राईब करायचं असेल तर तुम्ही काय करू शकता? जसं मी माझ्याबद्दल म्हणू शकते की मी डेडिकेटेड आहे, तर तुम्ही तुमच्याबद्दल काय वन वर्ड डिस्क्राईब करू शकता? मला कमेंट करून सांगू शकता. व्हॉट आर युअर स्ट्रेंथ्स अँड वीकनेसेस? तुमच्या चांगल्या गोष्टी आणि कमजोर गोष्टी काय आहेत? व्हॉट इज युअर ॲडवाईस टू यंग ॲस्पिरंट्स? आणि ज्यांना ह्या अशा प्रकारच्या खेळात सहभाग घेऊ इच्छितात त्यासाठी तुम्ही काय ॲडवाईस, सल्ला देऊ शकता? क्वेश्चन 7A, रीड द पोएम, राईट अँड ॲप्रिसिएशन ऑफ द पोएम इन अबाउट 12 to 15 सेंटेन्स विथ द हेल्प ऑफ द फॉलोइंग पॉईंट्स. ओके, आपण ॲप्रिसिएशन लिहूया, पण त्या अगोदर तुम्हाला कोणता खेळ आवडत असेल तर तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता त्या गेमबद्दल. जसं की मी स्वतः सांगू शकते की माझा नेटबॉल खूप आवडीचा आहे. तर आता याचं सगळ्यात पहिलं टायटल घेऊ ॲप्रिसिएशनचं. टायटल काय आहे? द टीनेजर्स प्रेयर. पोएट कोण आहे? जे मोर्स. राईम स्कीम आहे ABCB. फिगर ऑफ स्पीच काय? ॲपिस्ट्रॉफी आणि अलिट्रेशन. थीम आणि सेंट्रल आयडिया काय आहे? तर द सेंट्रल आयडिया ऑफ द पोएम इज टीनेजर्स डिस्क्राईब टू बी एबल टू टेक द राईट डिसिजन दॅट लीड्स टू सक्सेस इन लाईफ. इथे जो टीनेजर आहे तो काय म्हणतोय? त्याला आयुष्यात चांगलं रस्ता निवडायचा आहे, योग्य निर्णय घ्यायचे आहेत. दिस पोएम इज रिटन ॲज अ प्रेयर ऑफ अ टीनेजर चाइल्ड. एका टीनेजर मुलानं लिहिलेली ही प्रार्थना आहे. द टीनेजर रिक्वेस्ट द लॉर्ड टू गाईड हिम इन हिज जर्नी इन लाईफ अँड स्टे विथ हिम ॲज ही हॅज टू टेक इम्पॉर्टंट डिसिजन्स ऑन अ डेली बेसिस. त्याला डे टू डे लाईफमध्ये त्याचा आयुष्याचा प्रवास यशाकडे जावा यासाठी तो देवाला प्रार्थना करतोय. टीनेजर वॉन्ट्स लॉर्ड्स हेल्प टू एन्श्युअर ही डज नॉट स्ट्रे फ्रॉम हिज मॉरल्स. आणि त्याच्या रस्त्यात तो भटकू नये यासाठी तो देवाला याचना करतोय. तर ही झाली सेंट्रल आयडिया या कवितेची. क्वेश्चन 8 आहे, कंपोज अ शॉर्ट प्रेयर इन इंग्लिश आस्किंग गॉड टू गाईड यू इन युअर टीनेज इयर्स. लेटर यू कॅन इवन ट्राय मेक द लाईन्स थीम राईम टू गिव्ह इट ए पोएटिक फॉर्म. ओके, तर आपण आता एक काम करूयात, कविता लिहूयात. फादर गॉड,
come be with us today, fill our hearts with joy, fill our mind with learning, fill our classrooms with peace, fill our lessons with fun, fill our friendship with kindness, and fill our school with love. So in this way, I have tried to write this poem. If you have tried out to write such a kind of poem, you can share with us. Question 9, look around in your vicinity. Vicinity म्हणजे तुमच्या आसपास. Your family, friends, neighbors, classmates, etc. And write about any 4 teenagers who have made a name for themselves by doing something extraordinary. म्हणजे कोणीतरी असं खास काहीतरी केलेलं आहे त्याबद्दल आपण लिहिणार आहोत. तर टीनेजर ग्रुप आहे फॅमिली, फ्रेंड्स, नेबर्स, क्लासमेट. तर फॅमिलीमध्ये सपना नॅशनल प्लेअर इन नेटबॉल अँड बेस्ट प्लेअर इन स्कूल. ते मी स्वतःबद्दल लिहिलेलं आहे, पण तुम्ही तुमच्या फॅमिलीतलं लिहू शकता. फ्रेंड आहे समीर, ब्लॅक बेल्ट चॅम्पियन आहे. नेबर आहे अर्शद, ही टीचेस पुअर चिल्ड्रन टेकिंग देअर एज्युकेशनल रिस्पॉन्सिबिलिटी. क्लासमेट आहे छाया, शी वोन म्युझिक अवॉर्ड, शी गॉट 2000 rupees, but she donated all amount for homeless shelter for children. Thank you so much for listening this video, and if you like this video, please like it, share to your friends. If you have any comment, if you want any other video, you can write a comment so we can upload video according to that. जर तुम्हाला कोणताही प्रश्न पडत असेल, तुम्हाला कुठलाही व्हिडिओ पाहिजे असेल, तुम्ही कमेंट करून सांगा. किंवा ग्रामरचा कुठला प्रॉब्लेम असेल तरी मी तुमची नक्की मदत करेल. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.